आपलं इंटेन्शन आहे की प्रत्येक मराठी माणूस आपला हा शेअर मार्केट शिकला पाहिजे सोप्या आणि साध्या भाषेत, जो की आपण हे उद्देश घेऊन चालवतो एमके ट्रेडिंग, मी माझी टीम. सर मनापासून स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुमच्यासाठी एकदम बेस्ट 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 ऑफ असा कंटेंट घेऊन आलोय की तुम्ही एकदा फॅक्ट्स घेऊन गेल्यानंतर तुम्हाला कधी प्रॉब्लेम येणार. ट्रेडिंग स्टार्ट करून मला 1 इयर झालं. 1 इयरमध्ये मी फर्स्ट टाइम 10-10K कॅपिटल लॉस केला होता. मॉर्निंगला तुमचा प्रॉफिट चांगला असतो पण ते दुपारी लॉसेस होतो. कशामुळे? जेव्हा मला लॉस झाला तेव्हापासून मी कुणाल सरांना भेटलं, अमरजित सरांना बोललं, त्यांना सांगितलं असं असं झालं होतं माझ्याहून. त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले माझे. भरपूर काय भेटत असताना माणूस काही पण करायला ट्राय करतो. सगळ्यात इम्पॉर्टंट फंड काय, मला निघायचं कुठं मार्केटमध्ये हेच माहीत नसतं. आता इथं काय करतो आपण, जसं ते म्हणतात ना की मुकुंद सर म्हणा, अमर सर, की आम्ही पर्सनल मेंटॉरशिप देतो, तर ते खरंच ॲक्च्युलीमध्ये पर्सनल मेंटॉरशिप देतात. तर जर एखादी विद्यार्थी परफॉर्म करत नसेल तर ते त्यांना पर्सनली कॉल करतात, बोलतात, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. 30-40 हजार रुपये मी बाहेर क्लासेसमध्ये टाकले होते, बट एवढं डीपली नॉलेज ते तसं नाही भेटलं मला. म्हणजे फक्त इक्विटीबद्दल 4-5 कॅन्डल सांगणे बस, तेवढ्यावरच पूर्ण लेक्चर संपत होतं. नंतर मग एक माझा मित्र आहे ऋषी म्हणून, त्याने गायडन्स दिली की इथे पूर्ण प्रॉपर एकदा चेक करतो. खूप लो कॉस्टमध्ये एकदम टॉप क्लासचं नॉलेज इथं भेटलं मला. जर यानंतरही जर कोणाला जर ट्रेडिंग अकॅडमी जॉईन करायची असेल तर त्यांच्यासाठी एमके ट्रेडिंग अकॅडमी हे बेस्ट आहे. आज ज्या व्यक्तीला ट्रेडिंग जर्नीमध्ये इंटर करायचं आहे आणि ॲज अ करिअर म्हणून किंवा पार्ट टाईम म्हणून जर यायचं असेल तर हा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे. इवन हा प्लॅटफॉर्म तुम्हाला 0पासून ते हिरोपर्यंत सगळ्याच गोष्टी तुम्हाला 101% देणार म्हणजे देणार. तुमच्या त्याच्यामध्ये 1 रुपयाचा सुद्धा कुठलाही टायमिंग लॉस नसणार, पैशाचा सुद्धा लॉस नसणार. ही जिम्मेदारी आमच्या एमके ट्रेडिंग अकॅडमीने घेतलेली आहे. माझं नाव ज्योतिष बनसोडे. मला पण आता एक वर्ष होते ट्रेडिंग करतोय. तर एमके ट्रेडिंग बद्दल माझा असा एक्सपिरियन्स आहे की बेस्ट अँड बेस्ट पासून पार ॲडव्हान्स पूर्णपणे आज मी सर्टिफाईड ट्रेडर झालोय. मला एवढी खुशी आनंद होतोय की असं मी बोलू पण शकत नाही, एवढा आनंद होतो. स्टुडंटचे प्रत्येक प्रॉब्लेम हे वेगळ्या स्टेजला जाऊन थांबलेले आहेत आणि तिथलं आपल्याला एक सोल्युशन पाहिजे. त्यासाठी आपण हे वर्कशॉप अरेंज केलं होतं. त्या वर्कशॉपमध्ये आपण प्रत्येक गोष्ट ॲज इझिएस्ट वेमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला. अँड देन त्यांचं जे सक्सेस आहे तेच आमचं खरं यश मानावं लागेल. सो त्यासाठी हा इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज केला होता. असेच फ्युचर प्लॅनिंग असतील आमचे इव्हेंट करायचे. सो ते पण लवकरात लवकर होतील आणि सगळ्यांसाठी ऑल दी बेस्ट.